नमस्कार. नागरिक सिनेमाचा आता तुम्ही ट्रेलर पाहिलात, मोशन पोस्टर पाहिलात. 12 जूनला हा सिनेमा रिलीज होतोय. 12 जून को ये फिल्म रिलीज हो रही है ऑल ओवर महाराष्ट्र. ये फिल्म हमने बहुत शिद्दत से बनाई है. फॉर 3 ईयर्स ऑलमोस्ट और मोर देन दैट वी हैव वर्कड मेटिकुलसली ऑन दिस फिल्म. टुडे आई हैव विथ मी ऑलमोस्ट एवरीबडी जो कुछ इस फिल्म में जिन्होंने अहम भूमिका निभाई है. द राइटर डॉक्टर महेश केळुसकर, द प्रोड्यूसर सचिन चव्हाण, सचिन खेडेकर द लीड ॲक्टर, दिलीप प्रभावळकर, मीनाताई नीना कुलकर्णी, संभाजी भगत जिन्होंने और टबी पारीख ने मिलके इस फिल्म का संगीत किया है. संभाजी ने गाने भी लिखे हैं फिल्म के. हाल ही में जो महाराष्ट्र राज्य शासनाचे जे पुरस्कार झाले त्याच्यात ह्या सिनेमाला 5 पारितोषिकं मिळाली. उत्कृष्ट सामाजिक चित्रपट, उत्कृष्ट सामाजिक चित्रपट दिग्दर्शक, उत्कृष्ट संवाद, उत्कृष्ट गीते आणि उत्कृष्ट छायांकन सिनेमॅटोग्राफी. ॲज अ फिल्म मेकर यू आर ऑलवेज सेन्सिटिव्ह टू द सोशिओ पॉलिटिकल रियालिटी अराउंड यू और आप हमेशा एक कहानी की तलाश में रहते हैं क्योंकि कहानी माध्यम होती है. जो आपकी बात कहनी होती है आपकी, वो बात कहने का माध्यम कहानी होती है सिनेमा के लिए. और ऐसी कहानी मैंने डॉक्टर महेश केळुसकर जी की पढ़ी थी जो 10 साल पहले एक दिवाळी अंक जिसे बोलते उसमें आई थी. आणि ती गोष्ट मला फार आवडली. त्याच्यातला जो मध्यवर्ती पात्र होता श्याम जगदाळे, हू इज अ सीनियर पॉलिटिकल कॉरेस्पॉन्डंट, मुख्य राजकीय वार्ताहर आहे तो एका वर्तमानपत्राचा, तर त्याच्या डोळ्यातनं ह्या सामाजिक राजकीय विश्वाकडे बघणं हे फार इंटरेस्टिंग होतं. आणि आम्ही त्या मग गोष्टीवरती काम करायला सुरुवात केलं. अर्थात ही गोष्ट 10 वर्षापूर्वीची होती म्हणून त्यातले जे बरेच संदर्भ होते, द सोशिओ पॉलिटिकल कॉन्टेक्स्ट नीडेड टू बी अपडेटेड. आम्ही बऱ्याच वेळ त्या स्क्रिप्टवर काम केलं आणि त्यांनी आणि मी आम्ही दोघांनी मिळून तो स्क्रीन प्ले लिहिला. सचिन खेडेकर हे खूप आधीपासून ह्या सिनेमाशी जुळले गेले. त्यांनी जेव्हा ते वाचलं तेव्हापासून ते सिनेमाच्या प्रेमात पडले आणि त्यांनी आणि मी आम्ही मिळून निर्माता शोधायला सुरुवात केली. हा सिनेमा बनवायला निर्माता म्हणून एक धाडस लागणार होतं बिकॉज वी हॅड वॉन्टेड टू से समथिंग अँड वी वॉन्टेड टू से इट अर्जंटली. आणि आम्हाला असा निर्माता हवा होता जो ते शिवधनुष्य ज्याला पेलवू शकेल. आणि सचिन चव्हाणांच्या रूपानं आम्हाला तो निर्माता सापडला. त्याच्यानंतर मग सगळे हळूहळू त्या सिनेमाशी जोडले गेले. दिलीपजींना मी खूप आधी ती स्क्रिप्ट गोष्ट ऐकवली होती. मग त्यानंतर मग खरंच या सिनेमाच्या त्या रोलची ऑफर नंतर खूप उशिरा दिली. संभाजी भगतना मी कुठेतरी ऐकलं होतं. संभाजी भगत हे महाराष्ट्राचे मोठे शाहीर आहेत आणि एरवी त्यांच्या कामातून ते एक सामाजिक राजकीय भाष्य करत असतात. ही इज अ सोशली पॉलिटिकली सेन्सिटिव्ह पोएट आणि थ्रू ऑल हिज वर्क ही इज मेकिंग अ कॉमेंट्री ओवर द सोशिओ पॉलिटिकल सिच्युएशन. तर त्यांचं आम्हाला ते सुद्धा ह्या सिनेमाशी जोडले गेले त्यामुळे ह्या सिनेमाला अधिक वजन आलं. म्हणजे आता हा सिनेमा आणखीन महत्त्वाचा झाला असं मला वाटतं. त्यांच्या गाण्यासाठी, माणूस मारलासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट गीताचं पारितोषिकही मिळालं. तसंच मीनाताई अँड एव्हरीबडी एल्स, दे शोड फेथ इन द प्रोजेक्ट. टबी पारीख, आय वॉज व्हेरी इन्सिस्टंट की दिस फिल्म हॅड अ डिफरंट काइंड ऑफ एन अप्रोच टू बॅकग्राऊंड स्कोर. कारण आपल्याकडे एकतर संवाद खूप बोलला जातो सिनेमामध्ये, खूप टॉकी असतो आणि मग बॅकग्राऊंड म्युझिक खूप वापरतात, यु नो. तर मला माझं असा प्रयत्न होता की टू स्पीक द सिनेमॅटिक लँग्वेज. वी एक्सप्लोअर द मीडियम व्हिज्युअली. जितकं दृश्य माध्यमातनं जितकं बोलता येईल तितकं बोलावं आणि म्युझिक फार नेमकेपणानं परिणामकारकरित्या वापरावं फक्त. म्हणजे जेव्हा ते येतं तेव्हा ते बरोबर तिथे चपकल बसतं, पण उगाच कारणाशिवाय संवाद आणि कारणाशिवाय म्युझिक कुठेच नसतं. तर ती सिनेमाची भाषा बोलण्याचा आम्ही एक प्रयत्न केला आहे. तर टबी पारीखचं त्यामध्ये फार मोठं योगदान आहे. रसूल पुकुटी यांचं ह्या सिनेमाला साऊंड डिझाईन त्यांनी केलं आहे. ते सुद्धा फार मोठं नाव आहे, ऑस्कर विनर आहेत. आणि त्यांचं सुद्धा ह्या सिनेमा सिंग साऊंड केला आहे सिनेमा, जो मराठीत फार सिनेमे खरं तर होत नाहीत, पण तो जो सिनेमाचा पिंड होता तो लक्षात घेता मला असं वाटलं की दिस नीडेड टू बी शॉर्ट इन सिंग साऊंड. आणि रसूलची आम्हाला मदत झाली. मिलिंद, ऑफकोर्स मिलिंद, आय थिंक ही विल बी डिस्कवर्ड ॲज अन ॲक्टर इन दिस फिल्म.
Bhanu Athaiya yancha amhala costumes var tyanchi madat zali tyanantar tyancha kaam Purnima Okne kela tyanchi sar ta asa he ek ek manus mothe mothe manse ya cinema shi jodli geli ani mala ya sarvam barobar majha pahilya cinemat kaam karayla milalo he mi majha bhagya samajto कारण सिनेमा जेव्हा तुम्ही बनवत असता तेव्हा तुम्ही जरी तो सिनेमा बनवला तरी तो जो प्रवास असतो तो प्रवास तुम्हाला बनवत असतो म्हणून एका अर्थाने फिल्म मेकर या शब्दाचा अर्थ जो फिल्म बनवतो तो नाही बट वन हू इज मेड बाय द फिल्म सो यू मेक द फिल्म बट द फिल्म मेक्स यू सो आय एम थँकफुल टू एव्हरीबडी की त्यांनी मला ह्याच्यामध्ये सहकार्य केलं सहयोग केला आणि जसं मी कायम सांगतो ही हा सिनेमा एक माणूस जो संवेदनशील आहे आजच्या परिस्थितीबद्दल आणि त्याला काहीतरी म्हणायचं आहे नेमकेपणाने म्हणायचं आहे आणि तो माध्यमातला माणूस आहे म्हणून आज तुमच्या सर्वांशी बोलताना मला असं वाटतंय की हा आमचा सिनेमा आहे पण त्याहून जास्ती हा तुमचा सिनेमा आहे कारण हा माध्यमातला माणूस आहे तर तो तुमच्यापासून लोकांपर्यंत जनसामान्यांपर्यंत पोहोचावा आणखीन स्ट्रॉंगली तो लोकांपर्यंत जावा अशी माझी अपेक्षा आहे आणि तशीच मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो थँक्यू सो मच थँक्यू वन्स अगेन फॉर कमिंग सचिन जी आय नो यू शुड हैव एवरीथिंग